टाइम विथ रूपामध्ये मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते। संडे स्पेशल रेसिपी आपण आज बघतोय अंडा करी। एकदम गावरान स्टाईल मध्ये आपण ती बनवलेली आहे। तुम्ही बघता तरी एकदम जबरदस्त झाली आहे। तर आपण ही रेसिपी आता स्टार्ट करूया। खूप जबरदस्त भन्नाट अशी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा। रेसिपी स्टार्ट करूया। त्यासाठी आपण काही अंडी घेतलेली आहेत, ती आपण प्रथम उकडून घेणार आहोत। साधारण एक 7-8 मिनिटांमध्ये अंडी उकडली जातात। तर आपण अंडी उकडायला ठेवलेली आहेत, तोपर्यंत आपण मसाला बनवून घेऊया। मसाला बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 3 चमचे ड्राय कोकोनट म्हणजे सुकं खोबरं जे आहे ते किसून घेतलेलं आहे। एक लहान साईजचा कांदा आपण इथं वापरतोय आणि 2 चमचे आपण अख्खे धने इथं घेतलेले आहेत। त्यानंतर काळी मिरी मी इथं 4 घेतल्यात आणि लवंगा 4 घेतल्यात आणि छोटासा दालचिनीचा तुकडा एक आपण ऍड केलेला आहे। 1 चमचा आपण इथं जिरं ऍड करतोय, थोडीशी कोथिंबीर आणि 1 हिरवी मिरची। त्यानंतर आपण यामध्ये जवळजवळ 1.5 चमचा मी इथं आलं लसूण पेस्ट घातलेली आहे। आलं लसूण पेस्ट नसेल तर तुम्ही 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आपण आलं इथं वापरू शकतो। हे सगळं आपल्याला पाणी घालून एकदम फाईन पेस्ट आपल्याला बनवायची आहे। अंडी उकडून झाली आहेत, सोलून घेतली आहेत मी। त्याला आपण चिरा पाडून घेतोय। चिरा पाडल्यामुळे जो मसाला असतो तो व्यवस्थित अंड्यामध्ये मर्ज होतो। परफेक्ट अंडी कशी उकडावीत याचा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देते, ती तुम्ही नक्की चेक करावी। एक लोखंडाची कढई घेतली मी इथं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे। यामध्ये आपण अगदी पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपण इथं लाल तिखट घालतोय आणि अगदी चवीनुसार थोडंसं मीठ आपण इथं वापरतोय। पाव चमचा मीठ थोडंसं हलवून घ्यायचंय आणि हलवल्यानंतर आपल्याला जी अंडी आपण उकडून सोलून घेतलेली आहेत ती आपण यामध्ये ऍड करतोय। अंडी आपण प्रथम मसाल्यामध्ये थोडीशी फ्राय करतोय, तेलामध्ये थोडीशी फ्राय करतोय, अगदी 2 मिनिटांसाठी। साधारण इथं मसाला आता व्यवस्थित अंड्यांना लागलाय, अंडी पण छान तेलामध्ये फ्राय झालेली आहेत। एका प्लेट मध्ये आपण अंडी काढून घेऊया। त्याच कढईमध्ये आपण आता थोडं तेल ऍड करतोय। इथं 2 पळी मी तेल ऍड केलेलं आहे। तेल आपल्याला प्रथम गरम करून घ्यायचंय चांगलं। तेल चांगलं गरम झाल्यानंतर आपण मीडियम फ्लेम वरती गॅस करणार आहोत आणि नंतर आपण यामध्ये घरचं जे लाल तिखट असतं आपलं ते आपण यामध्ये 2 चमचे ऍड केलंय। तेलामध्ये लाल तिखट पावडर आपण जी घालतो त्यामुळे भाजीला छान तर्री येते। जो मसाला आपण करून घेतलेला आहे तो आपण यामध्ये ऍड करूया। मसाला चांगला हलवून घ्यायचा आहे। मीडियम फ्लेम वरती आपण सतत मसाला हलवून घेतोय। तेल सुटेपर्यंत आपण मसाला फ्राय करून घेणार आहोत। तुम्ही पाहताय मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे, छान फ्राय आपण मसाला करून घेतलेला आहे। त्यानंतर आपण चवीनुसार मीठ ऍड करतोय। थोडंसं मीठ आपण पहिलं अंड्यालाही घातलेलं आहे, त्या हिशोबाने आपण मीठ ऍड करावं। मीठ ऍड केल्यानंतर पाव चमचा मी अगदी थोडीशी हळद ऍड करतेय। त्यानंतर घरचा कांदा लसूण मसाला आहे तो मी इथं घेतेय। साधारण 1 चमचा मी इथं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे। तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही घरचं यूज करू शकता आणि कमी जास्त करू शकता। त्यानंतर धने पावडर मी इथं 1 चमचा घेतली आहे आणि गरम मसाला आपण इथं 1 चमचा वापरणार आहोत। कोरडे मसाले आपले घालून झालेले आहेत। त्यानंतर आपण परत एकदा छान हलवून घेतोय। चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला फ्राय करून घ्यायचा आहे। मसाला जितका छान फ्राय होईल तितकी आपली करी खूप छान जबरदस्त टेस्टी बनते। मसाला फ्राय झालेला आहे। यामध्ये आता आपण पाणी ऍड करतोय। मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी पाणी घेतले जेणेकरून त्यातला मसाला व्यवस्थित निघून येईल। तर तुम्हाला किती थिकनेस हवाय त्या हिशोबाने तुम्ही पाणी ऍड करायचंय। अंडा करी जी आपण ही बनवतोय ती थोडीशी पातळच असावी।
जेणेकरून भाकरी किंवा मस्त एकदम इंद्रायणी राईस याच्यावर तुम्ही ती कुस्करून करी खाऊ शकता. तर आपली अंडा करी ऑलमोस्ट तयार झालेली आहे. आपण आता ती थोडं झाकून ठेवूया आणि आपल्याला छान उकळी आणायची आहे. साधारण 5 ते 7 मिनिटं मी इथं उकळी आणलेली आहे. तुम्ही पाहता तर्री मस्त आलेली आहे. हलवून घेऊया. यानंतर आपण यामध्ये जी अंडी आपण ठेवलेली आहेत उकडून फ्राय करून ती आपण यामध्ये ऍड करूया. ही अंडा करी आहे ती खूपच टेस्टी लागते. थोडीशी तिखट अशी बनवावी. मस्त ज्वारीच्या भाकरी तुम्ही याबरोबर सर्व करू शकता. अंडी आपण यामध्ये ऍड केल्यानंतर इथे मी झाकण ठेवते आणि परत एकदा 2 ते 3 मिनिटासाठी आपण उकळून घेतोय. चांगली दणदणून उकळी आणायची आपल्याला. त्यानंतर आपली अंडा करी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करा रेसिपी आजच आणि मला लगेचच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा. फर्स्ट टाइम चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. तुम्ही पाहता आपली जबरदस्त अशी अंडा करी तयार झालेली आहे. लोखंडाच्या कढईत केलेली आहे मी. ती लगेचच मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते, कारण मग लोखंडाचा जो काळपटपणा असतो तो याला येतो आणि ती भाजी थोडीशी काळी काळी दिसते. म्हणून मग जेव्हा आपण लोखंडाच्या कढईमध्ये जेव्हा कोणतीही भाजी किंवा काही पदार्थ बनवतो तेव्हा ती तयार झाल्यानंतर लगेच सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायचं. तुम्ही पाहताय तर्री जबरदस्त आलेली आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.